हेडलाइन्सचे प्रायोजक घरकुल मसाले, घरकुल मसाले ते रोजच्या जीवनाला मायची चव, घरकुल मसाले। सरकारी नोकऱ्या विकण्यासाठी मुख्यमंत्र्यांचा खटाटोप, कर्मचारी भरती आयोगामार्फत नोकर भरती रोखली, काँग्रेस प्रदेशाध्यक्ष गिरीश चोडणकर यांचा सनसनाटी आरोप, 8 दिवसात सरकारी नोकर भरती पारदर्शक करा अन्यथा न्यायालयात जाण्याचा इशारा। विधानसभेसाठी मगोपक्षाचे 12 उमेदवार निश्चित, उमेदवारांसोबत ढवळीकर बंधूंची बेळगावमध्ये महत्त्वपूर्ण बैठक, युती न करता एकला चलोचा उमेदवारांकडून आग्रह, अंतिम निर्णय घेणार पक्षाची केंद्रीय समिती। तिकीट डावलण्याच्या भीतीनं वास्कोचे आमदार कार्लोस आल्मेदा सतर्क, मुरगाव पालिकेच्या 9 नगरसेवकांसह शक्ती प्रदर्शन करत भाजपला इशारा, तिकीट डावलल्यास कठोर पावलं उचलावी लागतील, आल्मेदांसह नगरसेवकांचा गर्भित इशारा। ओल्ड गोवातील वादग्रस्त बांधकामात सहभाग नाही, मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांचं स्पष्टीकरण, ती जमीन एका माजी मंत्र्याच्या घनिष्ठ सहकाऱ्याची, ज्यांचा संबंध आहे तेच जास्त बोलतात, मुख्यमंत्र्यांचा पलटवार। इफ्फीच्या समारोप कार्यक्रमासाठी ESG सज्ज, माधुरी दीक्षित सुखविंदर सिंग सह अनेक दिग्गज राहणार उपस्थित, ESG चे उपाध्यक्ष सुभाष फळदेसाईंची माहिती। आणि 28व्या गोमंतक मराठी साहित्य संमेलनाचं थाटात उद्घाटन, विरनोडाच्या सोयरोबानाथ अंबिये महाविद्यालयात साहित्यिकांचा मेळा।